तथापि आपण जे लक्षात आणून दिलेलं आहे, कोणी हजर नसताना जर त्या ठिकाणी मीटर बदलण्यात येत असेल तर हे चुकीचं आहे. त्या संदर्भात आदेश दिले जातील. ज्यावेळेस तो व्यक्ती त्या ठिकाणी हजर असेल त्याच वेळी आपण हे मीटर लावू. नाही, आम्हाला न सांगता इथली लाईट कट झाली आमची आणि ह्यांनी जो स्मार्ट मीटर बसवला आहे तो आम्हाला न सांगता स्मार्ट मीटर बसवला. आता त्याच्यामुळे बिल मला डबल यायला लागलं, डबल टिबल. आणि आता आज माझी लाईट गेली आहे म्हणून मी इथे आलो आणि सरांना त्या फोन लावतोय, सर ते फोन पण उचलत नाहीये. त्याच्या आधी दोनदा आज सोमवार आम्ही असल्यामुळे कंप्लेंट आम्हाला- केलेली आहे. जेव्हा आम्ही स्मार्ट मीटर आमचा बदललेला तेव्हा आम्ही 2-3 वेळा आम्ही ते कंप्लेंट केलेली की आमचा स्मार्ट मीटर बदला, की आमचं जुना आहे तोच आम्हाला लावून द्या. आणि की आम्ही घरात कोणी नसताना तो मीटर त्यांच्यानी बदलून गेलेले होते. लहान मुलगा होता, त्यांना लॉक काढायला सांगितलं आणि त्यांनी आपण चेंज केलं, आम्हाला काही सांगितलं नाही याबद्दल. हा, आणि तेव्हापासून आम्हाला हे बिल डबल यायला लागलं. वस्तू डबल आमच्या टिबल घरात येते. आहे त्याच तीच वस्तू आहे. आहे. ह्या मॅडम, त्या मॅडम असतात त्यांना सुद्धा आम्ही बोलून मोकळं झालो. 2 ते 3 वेळा येऊन गेलो की हा मीटर तुम्ही माझा होता तो जुना लावा आणि तो हे करा म्हणून, पण त्यांनी काही हे केलं नाही. आणि त्याच्यानंतर मला 8-8 हजार रुपये म्हणजे 10,000 14,000 पर्यंत बिल झाले माझं. ते थोडं मी भरलं, पण आता मला काही शक्य होणार नाही.